कोकणात स्वतःचे घर हीच काळाची गरज. आमच्याकडे पुढील मालमत्ता उपलब्ध: कणकवली NA प्लॉट्स, रो हाऊसेस, फ्लॅट्स आणि स्वतंत्र बंगला, आंगणेवाडी, रो हाऊस व बंगला, काळसे नेरूर पार्क, बॅक वॉटर टच बागायती प्लॉट, वेंगुर्ला वडखोल, ॲग्रिकल्चर प्लॉट्स, स्वतंत्र 7-12 5 गुंठेंपासून पुढे, कट्टा मालवण, डेव्हलप्ड NA प्लॉट्स. संपर्क: स्वामी शिरीष, सिंधुदुर्ग, 9987 141777 किंवा 9403 80 2777. श्रावण मासानिमित्त कुडाळ मालवणचे आमदार वैभव नाईक यांनी कुणकेश्वर मंदिरात भेट देत दर्शन घेतलं. यावेळी देवस्थान ट्रस्ट अध्यक्ष संतोष लब्दे, सचिव शरद वाळके, सदस्य संजय आचरेकर, माजी अध्यक्ष संजय वाळके, देवगड नगरसेवक बुवा तारी, युवा सेना तालुका प्रमुख सचिन आचरेकर, गणेश गावकर, विश्वनाथ भुजबळ, मोहन वाघकर, नितीन राऊळ, अरुण परब आदी उपस्थित होते. तर पाहूयात त्यावेळची दृश्ये. रामक्षेत्रे अस्मिन् वर्तमाने शुभकृतनाम संवत्सरे दक्षिणायने वर्षा ऋतौ श्रावणमासे कृष्णपक्षे नवमांकितम् अद्य वासरे अद्य नक्षत्रे विष्णुलोके विष्णुचित् सत्सु शुभनामैव शुभगणे एवं गुणविशेष विषां शुभने मम म्हणायचं. आत्मना श्रुतस्मी प्राणं फळ प्राप्त श्री परिणत इत्यार्थं कश्यपगोत्रोत्पन्नहं वैभव जे दाता ब्रह्मणा यजमानेन अस्माकं सह कुटुंबानां सह परिवाराणां क्षेम, स्थैर्य, आयु, आरोग्य, ऐश्वर्य अभिवृद्ध्यर्थं द्विपद चतुष्पद सहितानां शान्त्यर्थं पुष्ट्यर्थं तुष्ट्यर्थं समस्त मंगला व्याप्त्यर्थं समस्त रामक्षेत्रे अस्मिन् वर्तमाने शुभकृतनाम संवत्सरे. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.